मराठवाड्यात पुन्हा अवकाळी पावसाचा इशारा देण्यात आलाय। विजांच्या कडकडाटासह पावसाचा इशारा इथे देण्यात आलाय। खास करून 13 ते 15 मार्च दरम्यान पावसाचा अंदाज वर्तवण्यात आलेला आहे। तेव्हा एकीकडे राज्यातल्या काही भागात कोकणासह काही भागामध्ये उष्णतेच्या लाटेचा तर मराठवाड्यामध्ये अवकाळी पावसाचा इशारा देण्यात आलाय। विजांच्या कडकडाटासह पावसाचा इशारा इथे देण्यात आलाय। खास करून 13 ते 15 मार्च दरम्यान पावसाचा अंदाज वर्तवण्यात आलेला आहे। तेव्हा एकीकडे राज्यातल्या काही भागात कोकणासह काही भागामध्ये उष्णतेच्या लाटेचा तर मराठवाड्यामध्ये अवकाळी पावसाचा इशारा देण्यात आलाय।